Welcome students. Today we are learn Newton's law of motion. What could be the reason for the following? Some sentence here I will read. First, a static object does not move without the application of a force. Second one, the force which is sufficient to lift a book from a table is not sufficient to lift the table. Third one, fruit on a tree fall down when its branches are shaken. And fourth one, an electrical fan keep on rotating for some times even after it is switched off. You have daily routine. You have seen some examples are given here by a sentence. The first one, a static object does not move without the application of a force. Static shut the door automatic होतं का? No. Apply by force, your door shut or open. Okay. Second one, the force which is sufficient to lift a book from a table is not sufficient to lift the table. जे काय आहे टेबलावर ठेवलेलं पुस्तक ते त्या टेबलाच्या मानाने सफिशियंट आहे त्याचं, म्हणजे त्याला म्हणजे धरून ठेवायसाठी. पण पुस्तक धरू शकेल का टेबलाला? तसंच द फ्रूट ऑन अ ट्री फॉल डाऊन व्हेन अ ब्रँचेस आर शेकन. जर एखाद्या सफरचंदाने म्हणा, पेरूने म्हणा, कशाने लगडलेलं झाड आहे आंब्याने, आणि जर आपण त्याची ब्रँच म्हणजे शाखा जर आपण हलवली तर ते पडतात त्या ठिकाणी. आणि इलेक्ट्रिकल फॅन जो आहे आपण म्हणजे फिरत होता आणि त्या जर आपण स्विच ऑफ केलं तर त्यावेळेस तो काही काळापुरता तरी तो रोटेट होत राहतो काही कालावधीपर्यंत. एकदम थांबतो का? नाही. मग आता ही जी काही आहेत तर याचा थोडासा विचार करा. आणि याच्यावरूनच काय केलेलं आहे तर न्यूटन्सने एक लॉ म्हणजे न्यूटन्सने काही लॉ बनवले आहेत आणि ते लॉ आपण ते पाहणार आहोत. तर काय होतं तर इफ वी लुक फॉर अ रिझन फॉर अबव वी रिअलाइज दॅट ऑब्जेक्ट्स हॅव सम इनर्शिया. You can learn about the inertia in a chapter 8th standard inertia. We have learned that inertia is related to the mass of the object. आता हा inertia बद्दल तुम्ही inertia of motion, inertia of to rest or inertia of directions, कॉन्टॅक्ट अँड नॉन कॉन्टॅक्ट फोर्स इन 8th चॅप्टर याच्यामध्ये तुम्ही पाहिलेलं आहे. वी हॅव लर्न द इनर्शिया इज रिलेटेड टू द मास ऑफ द ऑब्जेक्ट. न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन डिस्क्राइब दिस व्हेरी प्रॉपरली अँड इज देअर फॉर ऑल्सो कॉल्ड ॲज अ लॉ ऑफ इनर्शिया. पहिला न्यूटनचा जो फर्स्ट लॉ ऑफ मोशन आहे त्याने हे इनर्शियाच डिस्क्राईब केलेलं आहे. आणि ते डिस्क्रिप्शनसाठी लॉ ऑफ इनर्शिया म्हणजे त्याची हिज प्रॉपर्टी म्हणजे लॉ ऑफ इनर्शियामधली जी काही प्रॉपर्टी त्या ठिकाणी त्यांनी वापरलेली आहे. आणि तोच जो काही न्यूटन्स म्हणजे इनर्शिया ऑफ मोशन, इनर्शिया ऑफ रेस्ट अँड इनर्शिया ऑफ डायरेक्शन या ठिकाणी तोच दाखवलेला आहे. तर आपण वळूयात पहिल्या लॉकडे. न्यूटन फर्स्ट लॉ. त्या न्यूटन फर्स्ट लॉमध्ये काय म्हटलं आहे? फिल अ ग्लास विथ अ सँड, कीप अ पीस ऑफ अ कार्डबोर्ड ऑन अ इट. एक काचेचा ग्लास आहे, त्याच्यामध्ये सँड माती भरायची आहे, वाळू भरायची आहे. कीप अ पीस ऑफ कार्डबोर्ड ऑन इट आणि त्याच्या कार्डबोर्ड ठेवायचा आहे. कीप अ 5 रुपीज कॉईन ऑन अ कार्डबोर्ड आणि त्या कॉईन त्याच्यामध्ये त्या कार्डबोर्डवरती कॉईन ठेवायचा आहे. नाऊ स्टिक द कार्डबोर्ड हॅड
युजिंग युअर फिंगर. आपण ज्या पद्धतीने स्ट्रायकरला कॅरमवरच्या स्ट्रायकरला जसं टच करतो किंवा त्या ठिकाणी स्ट्राईक करतो त्या पद्धतीने या ठिकाणी कार्डबोर्डला आपल्याला स्ट्राईक करायचं आहे. तर त्यावेळेस काय होतं ते तुम्ही स्वतः केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तर ते जे काही वरचं ग्लासवरचं जे काही पुठ्ठं आहे ते उडून जातं आणि ₹5 कॉईन काय येतो तो ग्लासमध्ये ड्रॉप आउट होतो. यू कॅन ट्राय इट. ओके, राईट डाऊन इन युअर आन्सर इन अ कमेंट बॉक्स. ओके, यूट्यूब कमेंट बॉक्स. This video, like, share and subscribe it. Okay, my channel. Balance and unbalanced force. मग आता हे जे आपण लेटेस्ट ट्रायमध्ये पाहिलं तो काय त्याच्यावरून लक्षात येईल. यू कॅन लर्न अ लास्ट इयर कॉन्टॅक्ट अँड नॉन कॉन्टॅक्ट फोर्स ॲज लाईक बॅलेन्स अँड अनबॅलेन्स फोर्स. बॅलेन्स फोर्स स्टेबिलिटी. आता मग अशी एक एक्झाम्पल होतं टेबल. टेबलाने पुस्तकाला धरून ठेवलेलं आहे. माझ्या पुस्तकाचा फोर्स जो आहे तो टेबलावरती आहे आणि टेबलाकडनं तेवढ्याच इक्वल फोर्स त्या जेवढं पुस्तकाकडनं फोर्स आहे तेवढ्याच मापाचा जो म्हणा मेजरमेंट म्हणा किंवा तेवढ्याच इक्वॅलिटीचा म्हणा फोर्स हा टेबलाकडनं त्याला दिला जातो आहे. म्हणून त्या टेबलावरचं पुस्तक सरकतं आहे का बाजूला तर नाही. ते कोणत्याही दिशेला ते सरकत नाही किंवा खालीवर होत नाही. पण त्याच पद्धतीने यू मस्ट हॅव द प्ले टग ऑफ वॉर. आता बघा टग ऑफ वॉर रस्सीखेच हा गेम तुम्ही खेळलेला आहे. सो लॉंग ॲज द फोर्स अप्लाय बाय बोथ द साईड्स आर इक्वल. दोघीकडचा फोर्स कसा असतो इक्वल असतो. दॅट इज बॅलेन्स फोर्स. द सेंटर ऑफ द रोप इज अ स्टॅटिक इन स्पीड ऑफ द अप्लाइड फोर्स. म्हणजे दोघीकडचा फोर्स सारखा असतो रोपवरती. ऑन द अदर हँड व्हेन द अप्लाय फोर्स बिकम अनइक्वल. ज्यावेळेस तो फोर्स अनइक्वल होतो म्हणजे दॅट्स कॉल्ड अनबॅलेन्स होतो त्यावेळेस काय होतं अ नेट फोर्स गेट अप्लाइड इन द डायरेक्शन ऑफ द ग्रेटर फोर्स अँड द सेंटर ऑफ द रोप शिफ्टेड इन दॅट डायरेक्शन. ज्या साईडला फोर्स जास्त लागला आहे त्या साईडला काय होतं नेट फोर्सकडे ती रस्सी म्हणजे सेंटर ऑफ द रोप जो काय आहे तो त्याच डायरेक्शनला चालला जातो. म्हणजे आणि समोर म्हणजे लेस फोर्स जो आहे तो काय होतो त्या ठिकाणी ती वॉर जी आहे किंवा ती जी रस्सी खेचमधली जी काही शर्यत ते हारतात. तर जी जिंकलेली आहे तर ग्रेटर फोर्स मध्ये ते जिंकतात. तर मग ह्या ठिकाणी बघा तेच म्हटलं आहे अन ऑब्जेक्ट कंटिन्यूअस टू रिमेन्स ॲट रेस्ट or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force act on it. A statement of the law of inertia or Newton first law of motion. हे जे काय स्टेटमेंट आहे आता हे थोडक्यात आपण डिस्क्राईब होऊया. अन ऑब्जेक्ट कोणता एखादा ऑब्जेक्ट कंटिन्युअस टू रिमेन्स ॲट रेस्ट. आता फुटबॉल ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती फुटबॉल पडलेला आहे. जोपर्यंत त्याच्यावरती म्हणजे प्रतिस्पर्धी स्पर्धी उभे आहेत दोघांपैकी एकाने पण त्या ठिकाणी त्या फुटबॉलला किक केलं नाही तोपर्यंत फुटबॉल काय रेस्ट इन पोझिशन. त्या ठिकाणी रेस्ट पोझिशनला येतो आहे. आणि दुसरं ॲक्च्युली देर व्हेन अन ऑब्जेक्ट इज अ रेस्ट और युनिफॉर्म मोशन अलॉंग अ स्ट्रेट लाईन. आणि त्याच वेळेस स्ट्रेट युनिफॉर्म मोशन अलॉंग अ स्ट्रेट लाईन म्हणजे एखादी आता तुम्ही सायकल चालवत आहात त्या ठिकाणी एखादा उतार लागला उतारावरती तुम्ही सायकलचं स्पायडल मारत नाहीत आणि ती सायकलीला युनिफॉर्म मोशनमध्ये जाऊ देतात. तर सरळ तो रस्ता आहे सरळ उतार आहे त्या उतारावरती तुमची सायकल न पायडल मारता त्या ठिकाणी ती पळते
म्हणजेच पहिले सुरुवातीला तुम्ही पायडल मारत होते, पण नंतर एक अशी वेळ आली की तिथं उतार आहे, मग त्या ठिकाणी पायडल मारायची गरज नाही. उतारावरती सायकल एका युनिफॉर्म मोशनने म्हणजे सारख्या वेगाने ती जात आहे त्या ठिकाणी, आणि तिला कोणताही तुम्ही एक्सटर्नल फोर्स अप्लाय केलेला नाही आहे, म्हणजे पायडल मारत नाही आहात. आणि मग अशा वेळी ती एका वेगाने युनिफॉर्म मोशनने ती काय होते, स्ट्रेट लाईन जाते बायसिकल. तर त्यावेळेस ती काय बॅलेन्स फोर्समध्ये, जसं टेबलावरती ठेवलेलं पुस्तक होतं ते कसं बॅलेन्स होतं, इक्वल त्या ठिकाणी होतं, त्याच पद्धतीने ह्या युनिफॉर्म मोशनमध्ये सायकल म्हणजे रेस्ट ऑफ इनर्शिया फुटबॉलच्या संदर्भात, रेस्ट ऑफ इनर्शिया त्या टेबलावरील पुस्तकाच्या संदर्भात, आणि त्याच पद्धतीने युनिफॉर्म मोशनमध्ये असलेली बायसिकल जी काही कालावधीपर्यंत त्या उतारावरती ती एकाच वेगाने ती जात आहे, आणि ती पण कशी स्ट्रेट लाईनमध्ये. हा मोस्ट इम्पॉर्टंट, स्ट्रेट लाईन. अनलेस एक्सटर्नल अनबॅलेन्स फोर्स ॲक्ट ऑन इट. जोपर्यंत अनलेस म्हणजे जोपर्यंत एक्सटर्नल, अनलेस आणि एक्सटर्नल म्हणजे बाह्य कोणतंही बल त्या ठिकाणी, एक्स्ट्रा फोर्स त्या ठिकाणी अप्लाय नाही. म्हणजे आता उतारावरती तुम्ही पायडल मारत नाहीत, कोणी पायडल मारत असेल ती गोष्ट वेगळी, पण ती तुम्ही कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी फोर्स अप्लाय करत नाही आहात. म्हणजेच ती एका युनिफॉर्म मोशनमध्ये अनलेस त्या ठिकाणी एक्सटर्नल फोर्स, एक्सटर्नल कोणत्याही प्रकारचा अनबॅलेन्स फोर्स म्हणजेच कोणताही फोर्स अप्लाय होत नाही आहे. मग अशा वेळी त्याला काय म्हटलेलं आहे, रेस्ट ऑफ इनर्शिया और रेस्ट ऑफ इनर्शिया ऑफ मोशन. अशा दोघं गोष्टींना काय म्हटलेलं आहे त्या ठिकाणी, त्या गोष्टीला तर बॅलेन्स फोर्स म्हटलं आहे. आणि अनबॅलेन्स फोर्स त्यावेळेस व्हेन अ ऑब्जेक्ट इज अ रेस्ट ऑर युनिफॉर्म मोशन अलॉंग अ स्ट्रेट लाईन इट डज नॉट मीन दॅट नो फोर्स इज ॲक्ट ऑन इट. म्हणजे कोणताही एक्स्ट्रा फोर्स त्या ठिकाणी अप्लाय नाही आहे. तर ॲक्च्युली देअर आर अ नंबर ऑफ फोर्स ॲक्टिंग ऑन इट. त्यावेळेस काय एका म्हणजेच एकाच मोशनमध्ये आहेत का, आता तो फुटबॉल आहे, त्याच्यावरती आपण म्हटलं तो रेस्ट इन मोशनमध्ये. म्हणजे रेस्ट इन मोशनमध्ये म्हणजेच काय, त्याच्यावरती बॅलेन्स फोर्स आहे. कोणता, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. यू कॅन लर्न इन अ फोर्स चॅप्टर 8 स्टँडर्डमध्ये, कॉन्टॅक्ट नॉट कॉन्टॅक्टमध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्सबद्दल तुम्ही शिकला आहात. तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय करतो, त्या फुटबॉलला तो धरून ठेवतो, त्याच्यामुळे तो इकडं तिकडं जात नाही. पण त्याच वेळी but they can cancel one another so that the net force is 0. टेबलावरती ठेवलेलं पुस्तक, हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक या ठिकाणी ठेवलेलं आहे. टेबलावरती ठेवलेलं पुस्तक आहे. ह्या पुस्तकाच्या संदर्भामध्ये आता याच्याकडनं जेवढं फोर्स त्या ठिकाणी लावला जातो आहे तेवढं काय म्हणतात त्याला, त्या ठिकाणी पुस्तकाकडनं जेवढा फोर्स या टेबलावरती लावला जातो आहे तेवढाच फोर्स टेबलाकडनं त्या ठिकाणी अप्लाय होतो आहे. म्हणजेच त्याच्यावरती कोणता फोर्स आहे पुस्तकावरती, तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, त्याच्यामध्ये पुस्तक खाली येऊ शकतं. पण टेबलाकडनं तेवढ्याच मापाचं फोर्स त्या ठिकाणी अप्लाय, म्हणजेच ते काय होतं, दोघं फोर्स काय होतात, इक्वल होत आहेत. आणि इक्वल झालेले हे जे काही फोर्स आहे त्याच्यामध्ये काय, टेबलावरती पुस्तक काय बॅलेन्स आहे. म्हणजे दोघं फोर्स इक्वल असल्यामुळे ते काय होतात, कॅन्सल होतात. लेफ्ट साईड इज इक्वल टू राईट साईड इज कॅन्सल ॲज इक्वल one another so that the net force is 0. Newton first law explain the phenomenon of the inertia. आणि त्याच्यात काय आहे, रेस्ट ऑफ इनर्शिया, रेस्ट ऑफ मोशन, रेस्ट ऑफ डायरेक्शन याच्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे.
The inability of an object to change its state of motion on its own. आणि त्याच्यावरती inability of an object to change its state of motion its own. It is also explain the unbalanced force which is causes a change in state of an object at rest or in a uniform motion. All instances of inertia are example of Newton's first law of motion. Okay, today discussion about the Newton's first law of motion. Write down some examples. All instant of inertia, example of Newton's first law of motion. Write down some example of the Newton's first law of motion and statement them. Okay, good day, goodbye.